तो बघ तिकडे समोर बघ, बघितलं हां हां त्याला बाहेर काढलेलं. अरे ते छोटं आपल्या ओळखीचा नाही, डेलीवाला नाही तो आपला, तो मारेल आपल्याला. नको सीझन. काय नाही करत. ऑस्ट्रिचचा फोटो काढ ना इकडे ना, ऑस्ट्रिचचा फोटो काढ. ऑस्ट्रिच काढ, फोटो काढला का? फोटो पण काढ कॅमेरामध्ये. पिशवी पटकन दिसणार. फोटो काढ. हो तिथं ऑस्ट्रिच बघ, ऑस्ट्रिच अत्यंत ऑस्ट्रिच बघ. तो बघ कसला मोठा पक्षी आहे.